नमस्कार मंडळी, आज आपण बनवत आहोत हेल्दी पावभाजी. साहित्य: पाव किलो भोपळा कापलेला, एक बीट कापलेला, शिमला मिरची एक, गाजर एक, थोडेसे हिरवे वाटाणे, फ्लावर. धुवून घ्या, मीठ घाला, 1 कप पाणी, 1 ते 1.5 कप पाणी घाला. भाजी तयार झाली. आता चिरडून घ्या, चांगली चिरडून घ्या. तूप ठेवला, 1 ते 1.5 चमचा बटर घातलाय, जिरं थोडंसं, कांदा थोडा लाल होईपर्यंत परतून घ्या. मिरची 3 ते 4 मिरच्या, त्या पण चांगल्या परतून घ्या. हिरवे वाटाणे, आला लसणाची पेस्ट 2 चमचे, ती पण परतून घ्या. तेल सुटेपर्यंत थोडं परतून घ्या. टोमॅटो आणि कांदाची पेस्ट केली. 4 टोमॅटो, 2 कांदे मिक्सरला कापून मिक्सरला लावून घेतले, त्याची पेस्ट केली. ती पण चांगली. ही शिमला मिरची थोडी कापून बारीक कापलेली, लाल तिखट 2 चमचे, ही चिरडलेली भाजी, ती पण चांगली परतून घ्यायची, मिक्स करा. थोडं बारीक गॅस करून झाकण ठेवा. पावभाजी मसाला 2 चमचे, ती पण थोडं मिक्स करा. झाकण ठेवा बारीक गॅसवर. आता आपली भाजी तयार. पावाला जरा फ्लेवर द्यायचा असेल तर तव्यावर 1 चमचा बटर टाकून त्याच्यात 1 चमचा पावभाजी टाकायची, भाजी टाकायची, चिमूटभर थोडं बारीक चिरलेली थोडी कोथिंबीर टाकायची वरून. परत 1 चमचा बटर टाका. हे चांगलं हे करा. पावाला थोडं परतून घ्या असं. आता ही आपली हेल्दी पावभाजी खाण्यासाठी तयार आहे.